बारीक. दाणे दाणे वेगवेगळे झाले हो. आणि कलर पण मस्त. एकदम व्हेजिटेबल पुलाव. आता ह्याच्यात तुम्ही सगळे भाजी जर आवडीनुसार घातलास ना ते पण मस्त दिसतील, पण मी आपलं वाटाणा आणि बटाटोच घातलंय कुकर मध्ये, पटपट आणि झटपट. आणि दिसतं पण एवढं सुंदर आहे ना की वाटतं आता थंडी तर हाच, बसूया आता खाऊ. होय ना, गरमागरम. वहिनी आज काय शिजता परत किचन मध्ये? जा पटकन, आम्ही आताशी काय लावलं, पटापट होय आणि पटापट पोटात जायत असा. होय, आजकाल थंडी पडली ना त्याच्यामुळे भूक भरपूर लागतात, त्याच्यामुळे जरा अर्धा एक तास वाट बघूची सवय नाही ना, बनूसर थार नाही होत. हा, म्हणून ह्या वेळेत बहिणीक मी सांगले की आजकाल तुम्ही अशी रेसिपी दाखया जे 15-20 मिनिटांमध्ये झटपट तयार होत आणि पोटात जाईल आणि आमची भूक भागात. तर बहिणीन काय म्हटलं, आज मम्मी येतो का असंच यातलोच एक पदार्थ दाखवायचा. हा, असोच जर तुम्ही पुलाव करू गेलास व्हेजिटेबल तर तुमका तो वेळ लागतलो. आपण आज झटपट कुकरात करूया. होय, आणि तो सुद्धा मसालेदार. जरा मसालेदार. मसालेदार असलं की जरा खाव बरा वाटतं. थंडीचा गरमागरम आणि तिखट स्पायसी खाऊकच वया. आता पुलावसाठी मी ह्यो तांदूळ घेतलोय, ह्यो बासमती आहे, एकदम प्युअर मोठो बासमती असा 1 इंच अर्धा इंचाचो तो नाही. ह्यो 5 इंचाचो बासमती तांदूळ. ह्यो मी 1 वाटी घेतलंय. 1 वाटीचो पुलाव आपल्या नवरा बायकोनी पोराक पुरतलो. आता ह्यो मी धुतलंय. आता ह्यो मी 2-3 पाण्यातून चांगलं धुवून घेतलंय. आता ह्याच्यात मी 1 ग्लास पाणी ओततोय. 10-15 मिनिटासाठी तरी, म्हणजे आपले मसाले भाजून होईपर्यंत ठेवतले भिजत. आता आमका तुमका दाखवचो आना आणि तो चांगलो दिसाक होयो म्हणून आम्ही आता ह्यो बासमती तांदूळ घेतलो. नाही तर आम्ही रोज घाई गडबडीच्या वेळेक ह्यो साधो आपलो घरातलो रोज खातो ना तो तांदूळ वापरतो. आता इलो कुकर. तर कुकरावर आता गॅस पेटवते. आता मी 2 चमचे बटर घेतलंय. तुमका व्हाया असात तर तुम्ही तूप पण घेतलास तरी चालत, तर 2 चमचे घ्यायचा. आता बटर करपात म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडासा 1 चमचा, कारण बटर लगेच काळो पडता म्हणून त्याच्यात तेल चवतला तर काळा नाही पडत. आता बटर वितळला तर मी आता तेजपत्ता टाकले 2. आमच्या गावी तेजपत्त्याचा झाड आहे, तो सुकवतात ना तेव्हा पानावर असा बोट फिरवला तर बोटावर असं धुरलं येता, म्हणून तेजपत्ता धुवून वापरायचो. 1 चमचा जिरा. जिरा जरा फसफसाक लागला म्हणजे फुलला. आता त्याच्यावर घालूया आपलो कांदो. कांदो ऐकलो ना की मला एक आठवतं, काय माहितीये, कांद्यान केलं वांदो. हो. आता गॅस केली बारीक बारीक. आता हे किती आहे? 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता यांका काय ढवळून घेऊया ना चांगला असा. चांगलं नाही, त्याच्यानंतर बटाट्या बरोबर परतूचो आपण. आता सध्या असं घेऊया तेलात परतून. आता जर असं हे परतलंय मी तेलात. आता ही 1 चमचो आलं लसूण पेस्ट घेतलंय की ते आपल्याला झटपट करूचो. जर तुमका वेळ असाल तर हे 4-5 लसणीचे पाकळे मोठे आणि अर्धा इंच आला किसून घालायचा, त्याची पण चांगली चव लागता. आता हे 2 मिरचे घेतले हिरवे मी, आपल्याला जरा पुलाव तिखट व्हावा त्याच्यासाठी मी 2 मिरचे मधून चिरून घेतलंय, ते सुद्धा घालून घेते. हो, लाल मिरची सुके घातलास ना तरी बरी लागता, पण हिरव्या मिरचीत जरा पुलाव दिसता पण बरो. हिरवं हिरवं मध्ये सफेद, पिवळो, हिरवो, लाल. हा. आता मी पुलाव म्हटल्यावर बटाटो इलो तर मी ही 2 बटाटी घेतले, मोठी होती, सोलून साला काढून बारीक तुकडे केले. त्याला काय एकदम बारीक तुकडे नाही, जरा मोठोच ठेवले, बरे लागतात. बटाटो आणि कांदो. आता त्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ढवळूक वया. चव पण भारी लागतं, बरोबर की नाही. असे पाण्यात उकडवणे आणि असे शिजवणे असे चवीमध्ये फरक पडता. होय होय. गॅस मोठी नाही, मीडियम ठेवायची, नाही तर करपतीत ना. तसं कुकरात तसं हा काय हो, कुकराचं जाड असता बूड, त्याच्यात काय लागणार नाही नाही ना. तरी पण आपली गॅस मीडियमच ठेवायची. बचत करू आहे ना. बरफ चिकट असतात वहिनीच्या भाषेत. बचतचा प्रश्न नाही. बचत आता कुकरात करते तर बचत येईलीच, पण हिरडभर आता टोपात शिजवा, मग तो भात वेगळं उकळून घ्यावा, मग तो फोडणीत घाला. या एकदम टाकला की झाला. रेसिपी दाखवा एकदा. होय होय, त्याची पण चव वेगळी असता. हा.
आता इले मटर. हे फ्रोझन मटर आमचे. हो, आता ह्याचा व्हिडिओ आताच हल्ली पडलेलो हा. पडलेलो नाही हा, परत किचनवर असा नाही तर वरात पडलेलो असा. हा म्हणून शोधून जाशात. हा तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. याची लिंक खाली देतो तर तुम्ही तो व्हिडिओ बघा. बटाटो अर्धो शिजत इलो ना की फोडणेक घालायचो. आता हय तुम्ही जे भाज्या असतील शिमला मिरची, फ्लावर तुमका जा असतात, गाजर त्या सगळा घातलाच तरी चालत, पण हे मटर लगेच शिजतले. आता मी हे घालते. हे बघा, आणि हे मटर तसेच्या तसे आता गेल्या वर्षीचे आहेत हा, वहिनीचे. आता हे काय ढवळत. आता मटर आणि कांदो बटाटो बघा, कांद्यान आणि बटाट्यान रंग बदलल्यान ना. होय होय. हा, मस्त. कांदो मस्त गुलाबी झालो हा, आणि बटाटो असो चकाक येईल या बटाट्यावर. आपण फोडणीक जिरा घातलं म्हणून मी आता अर्धो चमचो जिरा पावडर. तुमका आवडत असेल तर घाला, नाही तर धना जिरा पावडर घातलास तरी चालत. ही धने पावडर अर्धा चमचा, पाव चमचो हळद, पाव चमचो हळद, 1 चमचा लाल तिखट. ह्यो नुसतं लाल तिखट घेतलंय, मालवणी मसालो नाही. आपल्या पुलावला चांगलो कलर येत म्हणून मी काश्मीरी लाल तिखट घेतलंय. आता हे मसाले चांगले परतून घेऊया. अजून एक घालूचा माका. आता मी हातीत काय लपवलंय जो माझा सगळ्यात फेवरेट इन्ग्रेडियंट. एका त्याचा सुगंध लय आवडता सरोजाक, आणि चव पण हा. चव पण आवडता. आणि हो मी हातीवर असं मळलंय ना, किती साबणान हात धुतलंय तरी त्या हातीचं वास जात नाही. त्या दिवशी मळलंय पावभाजीत टाकलंय आणि असा झोपतोय तर म्हणजे वास कसं येत. पण ओळखाचे पैसे नाही. ही कोणती वस्तू आहे सांगू मी, ओळखाक पैसे लागत नाही. कसुरी मेथी. हा, थांबा थांबा, त्याचं शॉर्ट घेऊ दे. असं कधी पण चोळूनच घालूया ना. हा, ती मेथीची पानं अशी कुस्करून घालायची, हा. अशी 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 अशी. आणि दिसतात पण मस्त बघा. हा, आणि कसुरी मेथी खाऊचे फायदे सुद्धा खूप आता. हो. आज तुमचा उखाणा लावला. आधी नाही, आधी उकानो नाही, सुचन दे. सुताने ना. आता या ढवळून घेतलंय ना, हा. तर आता या जरा सुक्या सुक्या दिसता. होय होय. सरोज म्हणतात सगळ्या सुक्या सुक्या झाला. आता एका वाला करू पाणी नको हो तुका. आता हे 3 टॅमॅटो घेतले, मोठे मोठे होते. ह्याचं काय कमाल. हा, आता हे टाकले ना. हे बघा, पाणी अगोदरच सुटला. हा, त्याच्यात रस होतोच. होय होय. मस्त हा. रसरशीत म्हणतात ना तुम्ही. हा, आता ह्याच्यावर ना टॅमॅटोवर आधी मीठ घालून घेऊया, मग ढवळूया. हा. बघ काय दिसतात बघा, कॅमेऱ्यात बघा काय दिसता बघा. आता ह्या मीठ घालून घेते, म्हणजे टमाट्यात पाणी सुट. पाणी सुटतला. आणि मीठ अगोदर घातलं की भाज्यांका लागता पण नाही हो. हो, या भाज्यांका लागा गोया. नंतर भात घातल्यावर पण घालू गोया, तांदूळ हा. घातल्यावर. आता जरा वला होय तिला, माका ढवळूक पण सोप्या जाता. हो ना. हा, नाहीतर मगाची ताट मारली होत्या ना. ताट मारी नव्हता म्हणजे बघ ना आता कसा एकदम स्मूथनेस पण. हा बरोबर. तुमचा हात आत्ताच्या पटकन पटकन. हा, आता पटापट ढवळू घेता. नंतर कसा पण तो कसुरी मेथीचा सुगंध बघ. आता तुमचं पण आवडीचं झाला. आता आता माझ्या ड्रेसात येतो वास. परफ्यूमची गरज नाही तुम्हाला. आता हय काय करूया, मीठ टाकलं ना, हे आता एकत्र करून घेतलं. आता ह्याच्यावर थोडा झाकण ठेवूया. आता ह्याच्यावर मी 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवते. वाफेवर शिजवता शॉर्ट. आणि त्याका पाणी येतला बघा. टमाट्यान किती पाणी सोडले तर बघा. होय होय. आता अजून 2 मिनिटं आपण असं परतून परतून टॅमॅटो चांगलो मॅश करून घेऊया. काय तर ढवळूची हौस आती होयच भागून घ्यावा. आमच्या सरोजाक लय ढवळूक आवडता. ढवळताला आणि असो चमचो म्हणजे कळूक होया सरोज किचन मध्ये. हा, मस्त वाटतंय हो. छान वाटता ना. खरंच. जशी काही या भाजीवर शिजलेलो पुलाव घातलास की झाली तुमची बिर्याणी. होय होय. आणि सांगा तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं याचं कलर. की बोला असतंय काय एवढं बोलताना, काय विचार करताय. आता इलो राजा. आमचा कसा पदार्थ असतात त्याच्यात कोण हिरोईन असता, कोण साईड हिरोईन असता. आता यो कोण इलो आंटी राजा. असता, आंटी विसरलात का? असता. होय, आंटी असता. आता यो इलो राजा. मेन पुलावाचा. म्हणजे पुलावाचो राजा म्हणजे भात म्हणजे तांदूळ. आता ह्या का घालूची वेळ येईल. आता गाणं तरी बोला आता राजाची entry. राजाची एंट्री आहे. पण माका फेवरेट गाणं आता मराठीच गाणं. तुमच्या बरोबर मराठीच गाणं. हिंदी गाणी बोलूया मागे तसं रोज बोलतला. मी कोणतं गाणं बोलणार होते माहिती. कायचं गाणं बोलताला काय माहिती नाही. तेरी गचक मल्ली ते पुष्पाचं. माका येत पण नाही आता गाणं. आधी माझा आहे का तुम्ही सुरात गाणं.
आधी राजाक घालतोय. होय होय घाला राजा घाला, पण पाणी नितळून घेतलेलं राजा आंघोळ घातलेली त्याका. पाणी चांगलं धुवून वगैरे व्यवस्थित त्याका फ्रेश करून फुगात ठेवलेलो. तयार राजा एकदम फ्रेश फ्रेश. बोला आता कोणता गाणं? आता या राजात ठेवते होय आणि ढवळ तेवढी गाणं बोलतोय, म्युझिक लागत ना चमच्याची. हा. राजा ललकारी अशी घे, हाक दिली साध मला दे. ओ राजा ललकारी अशी घे. तू आता कॅमेरा घेऊन ये. साथ द्यायचे ना तुम्ही. तू कॅमेरा घेऊन ये, आम्हाला दाखवायचंय. आता गाण्याचा कसा केलंय पुढचा ताक आडवा नाही, पण आपला बोललंय तू कॅमेरा घेऊन ये, तुमका दाखवूचा ना, म्हणून तो सूर लावलंय. हा, आता ह्याच्यावर घालू एक सिक्रेट. आता होय हलक्या हलक्या हातात, मगाशीच सांगलंय ढवळूची काय ती कसरत मगाशी करायची, आता हलक्या हलक्या हातात. आता ह्याच्यात टाकायचं तांदळा बरोबर बटर, 1 चमचा बटर. बटर टाकल्यामुळे काय होतं तर आता कॅमेऱ्याच्या समोर बघा. आता टाकते वेळी कसा मी दिसणार नाही ना, म्हणून आता बटर टाकल्यावर कॅमेऱ्याच्या समोर यावं. मग सांगतोय बटर टाकलास तर तुमचो भात किंवा तो पुलावाचो भात तो मोकळो मोकळो सुटसुटीत होतलो सोशल डिस्टन्स पाळून. मस्त एका चव पण भारी येता. आणि ना हे जे दाणे दाणे आहेत ना ते वेगवेगळे होतात. हा, पुलाव सारखे हलक्या हाताने ढवळतात ना. हलक्या हातानं डवळूचा, नाही तर तांदळाचे तुकडे होतले. हा झाला. आता पाणी. आता ह्या मी असा नाही, मी किचन मध्ये उभ्या आहे म्हणून दाखवत नाही, असा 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 करतोय. आणि मी थांबा मी कसा करते बघा, असा असा. तिथं माझी सासू सांगतात ह्याचे कडे खराब होतले, ह्याचे कडे खराब होतले, तरी सुद्धा मी आता का सांगता आम्ही किचन मध्ये होय, तुम्ही सगळी काय करतास बाहेर. एकट्यान जेवण नाही मी करत नाही कधी. आता ह्यो राजा गेलो, आता बघितलं आता चमचो टक टक आवाज येऊ कच वयो. आता या राजा बरोबर जातली त्याची प्रजा, आणि ती प्रजा म्हणजे कोण सांगा, पाणी ना. अर्धी प्रजा गेली आता एकच माणूस जाऊचो पाणी. शिपाई शिपाई शिपाई. शिपाई शिपाई. शिपाईचं काम सगळ्यात महत्वाचं असतं. आता ही येलो शिपाई. पण किती. आता मी 1 वाटी तांदूळ घेतलंय तर मी 2 वाटी पाणी घालतोय. आता तुम्ही ज्याच्यावर तांदूळ घ्याल, म्हणजे कसं जुनं असतात नवीन असतात, जुनं असतात तर 2.5 वाटी, आणि मी बासमती वापरले ना, बासमती तेवढा पाणी घालू कोया. पण आता याच्यात भाजी बिजी घातलं ना ते इले, मग ते शिजासाठी 2 वाटी पाणी. आता 2 वाटी पाणी घातलंय, पण पाणी एकदम भाताच्या अंगाबरोबर इला. मी आता अजून थोडा पाव वाटी पाणी घालतोय. वाव, कलर बघा भारी लो. कड येऊसाठी मी झाकण ठेवलं होतं, ता काय तुमका दाखवले नाही, पण बघा कलर भारी इलो. आता परत एकदा असा ढवळून घेतोय हलक्या हाता. सांगा की चालल्यात. आता काय. आता यो छोटं शिपाई होय ना चवीचो. त्याच्याशिवाय तर काम कसं होतं. हा, आता ह्या शिपायाच्या जर बदल्यात दुसरो शिपाई घालूचो असत तर आमचूर पावडर घाला अर्धो चमचो. आता मी हे 1 चमचो लिंबूचो रस घालतोय. आणि मेन रोजचो शिपाई परमनंट सगळ्या पदार्थाचो तो म्हणजे मीठ. आता चवीपुरता. चवीपुरता मीठ. मगाशी आपण घातलं त्यामुळे आता हात राखूनच घालू कोया. म्हणून तुम्ही वायाच घातलं, तरी मी बोलणार होते, कमी नाही वाटणार का. मगाशी घातलेलं ना आपण भाज्यांका, म्हणून आता ह्या झाकण लावून घेऊया. आता झाकण लावच्या आधी हिरोईन घालूया. राजाची राणी वहीच ना. हिरोईन ती. आता सगळा झाला. आता राजमहलचा द्वार बंद. पण गॅस स्लो करू ना. हा, मीडियम गॅस ठेवायची. आणि हे काय करूचे 2 शिटी. 1 शिटीत पण होता, पण आम्ही आपले 2 करतो, जरा जास्त चांगलं होऊ दे म्हणून. आता ह्या का शिटे 2च करूक सांगितलं नात नवऱ्यान, त्या का आज तेवढेच मारूचे. शांताराम नावांचा नाव रवला. नाव रावला ता रावंदे, पण आज आम्ही गाणं गायलो ना. होय. नियम गाया, गाणं किंवा नाव. सोशल मीडिया जाऊ दे. आता तुम्ही पण कधी पिक्चरात गेलास आणि उशीर जर झालो हा. आणि तुमका भात करूचो असा तर असो पुलाव भात करा, म्हणजे आमटी बिमटी करूची कटकट नाही. ह्याच्या बरोबर पापड आणि लोणचा झटपट. नाही तर कोशिंबीर
कोशिंबीर खायची. पापड आणि लोणचा नसला तरी चालत. कोशिंबीर आणि साधो पुलाव. मसालेदार मस्त. साधं हा, नाही. मसालेदार पुलाव परब किचन मधलो. असं तुम्ही नक्की करा. आणि खाली कमेंट मध्ये सुद्धा सांगा, पिक्चर बघून थकून भागून. पिक्चर किती आहे? लग्नात जाऊन इलास, खंय बाहेर फिराक गेलास, पिकनिकला गेलास आणि इलास दमलास तर असो तो बघा. सत्य. असं तो पण होकार देता. आता 2 शिटी झाले, गॅस घालवते. वाव, बारीक. काय वाफा येतो तो. दाणे दाणे वेगवेगळे झाले हो. आणि कलर पण मस्त. एकदम व्हेजिटेबल पुलाव. हा, ऑसम. पदार्थ केल्यावर वहिनीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. त्यांना जेवण करून भरपूर आवडतात. ह्यो आनंद असतात जो चांगलो झालो तो, पण ज्याच्या पोटात जाऊन जो ढेकर देता ना तो आनंद माका लय आवडता. पण माझा नवरो जरा कमीच हे करता. ते सगळ्यांचेच करतात. होय होय. पण तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंदाने जेवण करता. आता जेवढे भाजी तुमका असतील, आवडत असतील, घालूचे तर घाला. पण मी आपलं शॉर्टकट मध्ये वाटाणा आणि बटाटो घातलंय, त्यांनी पण पुलाव छान लागता. म्हणजे घरात इल्याबरोबर जे वस्तू तुमच्या डोळ्यासमोर गावतात त्यांनी वहिनीने व्हेज पुलाव बनवला कुकरात. कुकर मध्ये पटपट आणि झटपट. आणि दिसतं पण एवढं सुंदर आहे ना की वाटतं आता थंडी तर हाच, बसूया आता खाऊ. होय ना, गरमागरम. खूप सारी कोथंबीर, हिरोईन आणि नंतर आपली कोशिंबीर ती आता कापतो. असं ह्यो पुलाव बघून खायची इच्छा कोणाक नाही होती सांगा. हो, आहे ना. ज्याका भूक नसत तो सुद्धा खायत 2 चमचे काय नाही ना. टेस्ट करूक तरी बघा 2 चमचे. होय, असं ह्यो झटपट होणारा मसालेदार पुलाव कुकर मध्ये तुम्ही नक्की करून बघा. खाली कमेंट मध्ये सांगा. आणि काय हो वय पुढचा परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत केला नसत तर. आणि बरोबर नेहमी की नाही? हसत रवा खात रवा. आणि उशिरा इलास तर असं पुलाव पण करा. धन्यवाद. धन्यवाद.